लॅबटेक इंजिनिअरिंग कुडाळ, GI रोलिंग शटर, गिअर शटर, कोलॅप्सिबल गेट्स, कंपाऊंड गेट्स, स्लेड गेट्स, ग्रिल्स सॉईल शीट प्रूफिंग, GI प्रोफाईल शीट प्रूफिंग आणि AC शीट प्रूफिंग. आमची वैशिष्ट्ये: क्वालिटी मटेरियल, क्वालिटी मेकिंग अँड क्वालिटी फिटिंग. आमच्याकडे अत्याधुनिक यंत्रसामुग्रीच्या सहाय्यानं सर्व प्रकारची औद्योगिक तसेच घरगुती फॅब्रिकेशनची कामं करून मिळतील. संपर्क: धनंजय मुकुंद चोपडेकर, 9158 75 1738. राज्याच्या राजकीय वातावरणात गदारोळ सुरू आहे. राजकीय घडामोडींना सध्या वेग आला असतानाच आमदार नितेश राणे यांनी ट्विट करत ठाकरेंवर निशाणा साधलाय. भाजपा आमदार नितेश राणे यांनी पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांना पुन्हा एकदा म्याव म्याव वरून डिवचलंय. एअरपोर्ट ते विधान भवनाचा रस्ता वरळीतूनच जातो, माझं म्याव म्याव ऐकून थांबा बरं का, अशी पोस्ट करत नितेश राणेंनी ठाकरेंवर पुन्हा एकदा निशाणा साधलाय. आमदार नितेश राणे यांची ट्विटरवरील ही पोस्ट सध्या चर्चेचा विषय बनली आहे. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.